तर नमस्कार मित्रांनो, मी मॅडी इंदळकर आमच्या कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांच्या एका नवीन व्हिडिओत पुन्हा एकदा स्वागत असा. तर आजची व्हिडिओ म्हणजे आमका जाऊचा असा चिंचेगाडूक. तर जे का तुम्ही बोलतास किंवा कोणाकोणाच्या भाषेत कोणाकोणाच्या गावाकडे असं बोलतात की चिंचेचा खरमाट. आता त्या चिंचेचा खरमाट म्हणजे तुमका काय, तर आता मी तुमका गेल्यानंतर दाखवतले. पहिली गोष्ट म्हणजे आम्ही जाणार आता पहिले चिंचेगाडूक. तर चिंचेगाडूक जाताना माझ्यासोबत असं चिल्लर पार्टी. तर चिल्लर पार्टी बघा हय बसली आहे. तो एक नंबरला बिट्ट्या, त्याच्यानंतर पार्थ म्हणजे सिद्धांतचा भाव, आणि हो आमचो रावलो मॅन फ्रॉम कर्नाटक, आणि त्याचा तो बारको भाव काय तो आहे बघा बाबल्या. तर बघूया, जाऊ आता आम्ही चिंचे काढू आणि चिंचे काढताना तुमका व्हिडिओ दाखवू आणि चिंचेचा खरमाट कसं बनवतात आपण तुमका मी दाखवेन. तर चला मग जाऊया ना. चला. तर आताच नुकतो आमचो ओम ज्याका आम्ही लाडान दद्दू म्हणतो, तर तो पण इलो. त्यानंतर इकडे कन्हैय असा आणि भूषण हा तिकडे. भूषण काय करतो जरा भूषणाक भेटा या. सुट्टी असल्यामुळे आज ते चिरे उकलू चिकडी रुपये कामा केलेले आहेत. बघा चिरे उकलतात. मरलो अरे उकल ऐकू मरलो बघा. म्हणजे तुमका मी त्या दिवशी सांगितलं हो मॅन फ्रॉम कर्नाटकचो आहात. तर आता ते का तुम्ही बघू शकता की तुमका नक्कीच तो कर्नाटकचो दिसाल. आणि आमचा हेमंत बाय फुल हार्ड मध्ये एकदम एकदम फास्ट मध्ये काम चालला. तर हे चिरे असत, चिरे टाकूचे आहेत बघा. हेमंत पहिलो येलो तो मरलो मरले हात दाखव. पब्लिक वाट बघता तुझ्या. ठीक आहे, तर तिकडे टाकलेले असतात चिरे. तर चला मग आम्ही जाऊया आपल्या कामाक. चिंचेचा खरमाट बनवतात. तर चिंचे काढूक आम्ही जाता. भूषण तू येतं काय तेजस? ठीक आहे ठीक आहे. काय म्हणतो इलाव जाऊन इलाव कन्हैया 07 कळला. बैलगाडी आपल्या कोकणात कोणात वापरत नाही. अशा प्रकारे तिथे आपली कोकणातली हा बैलगाडी. होईल. तर ही बैलगाडी मित्रांनो भरपूर वर्षानंतर बघितली. सध्या कोकणात आता कोण वापरत नाही. लाकडं आणलेली आहेत. ह्या आमचा ग्राउंड. डबल टेनिसच्या बॉलाची प्रॅक्टिस करू इकडे येतो आम्ही. आम्ही ज्या वाडीत खेळताव तर आम्ही सिंगल टेनिस नाही खेळतो. कारण का वाडीत कसा सगळी म्हणजे ग्राउंड आमका छोटा प्रॅक्टिससाठी आणि जवळजवळ घरं असल्यामुळे त्यांची कौला फुटतील किंवा पत्रे फुटतील, त्यामुळे मग आम्ही सिंगल टेनिस बॉल नाही खेळतो. तर हे आम्ही डबल टेनिसची प्रॅक्टिस आणि मोठे मोठे मॅची पण होतात. तर चिंचेचं झाड तुमका दिसतच असतात समोरच्या दिशेन. तर आपल्या गावात हे जाऊचं असं आणि बघूया चिंची किती असत आणि आता कोण चढत चिंचे झाडाचा पण बघूया. आणि लवकर लवकर जाऊया, ऊन पण लागता. तू चढतला नीट चढशील ना. मॅन फ्रॉम कर्नाटक, ये महाराष्ट्र आहे. ए बिट्ट्याच्या मागची लय बाबा. सिद्धांत पाडा हो गया. काय तर पहिलीच चिंच बघूया, मग दाखवते मी. बैठी काय म्हणतात, बैठ काय नाही. ओके चला. तर आता बिट्ट्या भाय आणि तो रावलो वरती चढले असत. बिट्ट्याची चड्डी फाटली आधीच आमका. नाही रे नाही, दुसरा नाही. रावल्या
पाड लवकर. गाडी हिंडलेकर हळू याच्यात चालवा पाळणा काय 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 करतं आज येतील. तर आता तेजस पण वरती गेलो आणि कनाय पण वरती चढता. बघूया आता फटाफट फटाफट पाडवतात की नाही. आणि रावलो तिकडे जाऊन बसतो. ए गेल्या घे तू गोळा कर गोळा कर गोळा कर पटापट पटापट तुझ्याकडे ठेव गोळा करून. पक्के नको पक्को नाही हवे तुझ्या हातात ठेवा. तुम्ही मेला तुमका काय काय मेल्या पडला काय काय पडा. पडला त्याची चड्डी फाटली. पुढे जाव त्याचं काय. तुम्ही लोक काय उपयोगाचं नाही ते. बिट्ट्या काय रे. गल्ल्याचा काय मध्ये ए पाडवा रे पाडवा लवकर फास्ट पाडवा. चला ऊन लागता. हिंबार लागला हिंबार. ते उगाच मोठे बना गेलो असता आमका समजला समजला फोकलांड बहीण. अशा प्रकारे इथे आपण बघू शकता मॅडी हिंडेकर म्हणजे आपला मुन्ना मी मारलं होय. तर इथे आपण बघू शकता त्यांनी दगड घेतलेले आहेत चिंचच्या नजरेवर. हो चिंचेच्या नजरेवर चिंच म्हणता मुन्ना म्हणता मी तुका हात पाडून राहणार. चिंच म्हणता पाडून दाखव. ही चिंच तुझ्या पार्ट्याच्या हातात किती चिंच आहे. पार्ट यो यो मुन्ना त्याच्या टाकल्यावर बसताना पण वाचला. आता मुन्ना मुन्ना पाडताना आम्हाला मुन्ना जाताना मुन्ना सांगता इकडे चला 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 चिंच डाव चला गोळा करा लगेच.
तुझ्या खिशातले ते पोदम ते बघ ते बघ ते बघ. डिमांड खाऊ घेत नाही मी तू हे ठेव पहिले. तू खाऊ घे नाही तर नको खाऊ घे. बाजूक ठेवते माझे. हे ठेव. तुका कोण घेऊन इला? आम्ही घेऊन इला. ह्याचा का एवढे? ठीक आहे ठीक आहे. तू जा, तू नंतर येऊ नको ते खाऊ. चल झाला जाऊया. बस झाले ना. चला चला घ्यावा चला. अरे तर चला मग. चिंच वगैरे काढून झाले. सगळेजण दमले. ऊन लागतं बेकार. आणि आता आम्ही चाललो घरामध्ये. तर समाज मंदिरात तरी बसून आहे. त्या दिवशी भूषणच्या घरात बसू. मी ते चिंच सोलून घेणार. बघूया काय होता. भाई तुमका एक ना वीर जरा दाखवते बघा. मस्त वीरा. ना म्हणजे एकदम जुन्या दगडाची बांधलेली असे विहिरी. मस्त विहीर. पाऊ सारखा मन वाटला दादा खाली पण नको जाऊया चला. खय बसया बाबल्या तू इलं ना. चिल्लर पार्टी. गोटी काय भाई ना गोटी. राहुल्या इकडे बघ. होय तुका आवडला म्हणजे ओके काही विषय नाही. तर चला मित्रांनो मी पण खातोय. नाकावून भूक लागली. हा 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 तोंडात पाणी सुटलं हो. छोटी आहे
ही चिंच नुसती चिंच नाही हा. लहानपणीची आठवणी करून देण्याची एक सहनशक्ती काय एक वस्तू असा, एक गोष्ट असा, लहानपणीची आठवण करून देणारी ही वस्तू असा. तर लय भारी वाटता, मजा वाटता. सगळ्या लहान पोरांचा घेऊन गेलोय आणि मी पण म्हणजे थोड्या वेळासाठी असं मला वाटलं की मी पण लहान असायचा आणि पुन्हा एकदा लहान झालोय. तर मला लय आनंद वाटता, कारण ते जुने दिवस आठवले तेव्हा आम्ही पण असेच जायचे. घरातल्यांचं मार खायचे, उशिरा जायचे, दुपार जायचे आणि चिंच वगैरे काढायचे, आंबे काढायचे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी हेच संपवतोय. जर तुमका ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन बटन दाबा नक्की. त्यानंतर नोटिफिकेशन ऑल करून टाका, म्हणजे काय, जे मी व्हिडिओ बनवेल ते तुमका नोटिफिकेशन येतील आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहाल. तर आमचा कोकण. तर चला मग, मी आता तुमका भेटेन लवकरच पुढच्या येणाऱ्या नवीन व्हिडिओत. तर आतासाठी टाटा आणि बाय. त्याच्याप्रमाणे पुन्हा एकदा टाटा आणि बाय बाय.